नमस्कार, मी रुपाली सोनवणे तुमचं स्वागत करत आहे माझ्या चॅनलवर आणि माझ्या चॅनलचं नाव आहे खानदेशी मराठी। तर आज आपण बघणार आहे बघा गुलकंद मोदक रेसिपी। तर गुलकंद मोदकसाठी लागणारं साहित्य आहे, हे आहे खोबऱ्याचं किस। आम्ही 3 वाट्या खोबऱ्याचं किस घेतलेला आहे आणि हा कप आहे, या कपाने मोजून घेतलेला आहे। तुम्ही वाट्यांनी सुद्धा मोजून घेऊ शकता। आणि दूध आहे हे, तर 1.5 कप दूध घेतलेलं आहे आणि 1 वाटी साखर याच कपाने घेतलेली आहे। ही अर्धी वाटी दूध पावडर आहे, याच कपाने अर्धी वाटी दूध पावडर घेतलेली आहे। आणि हे गुलकंद आहे, आपल्याला जेवढं लागेल भरायला तेवढं, आणि तूप। आणि हा कलर आहे थोडासा पिंक कलरसाठी आपण रेड कलर घेतलेला आहे, आणि रोज इसेन्स आहे। तर चला आपण पुढची रेसिपी बघूया। तर हे बघा, आपण गॅस चालू करून त्यावर कढई ठेवून घेतलेली आहे। तर आपली कढई तापलेली आहे, आपण त्यात दूध घालणार आहे। आता त्यात साखर घालणार आहे आणि दूध पावडर पण लागलीच घालून घेणार आहे आपण। आणि मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे। यात आपण 2 चमचे तूप पण घालणार आहे। तर हे बघा, अशा प्रकारे आपलं हे दूध वगैरे हे मिश्रण तयार झालेलं आहे। आता आपण यात खोबऱ्याचं किस घालणार आहे। हे खोबऱ्याचं किस आहे 3 वाट्या, ते आपण घालून घेणार आहे। खोबऱ्याचं किस घालून आपण ह्याला परत मिक्स करून घेणार आहे। हे बघा, आपण ह्यात खोबऱ्याचं किस घातलेलं होतं आणि आता ते थोडंसं कोरडं होत आलेलं आहे। अशा प्रकारे त्याला मस्त असं मध्यम आचेवर कोरडं करून घ्यायचं आहे। आणि जर का तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील रेसिपी टाकल्याबरोबर। तर हे बघा, अशा प्रकारे आपलं मिश्रण हे कोरडं होत आलेलं आहे। आता आपण त्यात कलर आणि इसेन्स टाकून घेणार आहे। हे बघा, हा रेड कलर आहे आणि आपण ह्यात घालणार आहे गुलाबी कलर येण्यासाठी। आणि आपण त्यात थोडं इसेन्स घालणार आहे, अर्ध्या चमच्याच्या आसपास आपण इसेन्स घालून घातलेला आहे। आणि परत थोडं कोरडं करून घ्यायचं आहे। हे बघा, अशा प्रकारे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे। बघू शकता तुम्ही किती छान असं झालेलं आहे तयार मिश्रण। आणि आता आपण ह्याचे मोदक तयार करून घेणार आहे, गार करून। हे बघा, आपलं मिश्रण पण गार झालेलं आहे आणि आता आपण मोदक तयार करून घेणार आहे। त्यासाठी आपण साच्याला तूप लावून घेतलेलं आहे, त्यात आपण थोडंसं सारण भरणार आहे दोघी साईडने। हे बघा, अशा प्रकारे आपण
सारण भरून घेतलेलं आहे. आता आपण त्यात गुलकंद भरून घेणार आहे. आणि बंद करून घ्यायचा आहे साचा. आणि खालच्या साईडला थोडंसं मिश्रण लावायचं आहे. आता आपण त्याला उघडणार आहे. हे बघा, अशा प्रकारे आपला मोदक तयार झालेला आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण पूर्ण मोदक तयार करून घेतलेले आहे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. आणि धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.